नमस्कार विद्यार्थी मित्र, मी माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण डिफरन्शिएशन हा पाठ बघत आहोत. त्यातील डेरिव्हेटिव्ज ऑफ कॉम्पोजिट फंक्शन हा पाठ आपण आज पाहणार आहोत. कॉम्पोजिट फंक्शन म्हणजे नेमकं काय? फंक्शन ऑफ अनदर फंक्शन म्हणजे थोडक्यात एखाद्या फंक्शनमध्ये जर दुसरं फंक्शन असेल तर त्या टाईपचं फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह आपण कसं घ्यायचं आहे हे आज आपण एका थेरमच्या माध्यमातून बघणार आहोत. फॉर एक्झाम्पल, साइन एक्स हे स्टँडर्ड ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आहे, बरोबर. साइन ऑफ रूट एक्सचा जर तुम्ही विचार केला तर याच्यामध्ये दोन फंक्शन्स तुम्हाला बघायला मिळतील. कोणकोणते? एक आहे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आणि त्या ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनमध्ये जो अँगल आहे त्या ठिकाणी आहे रूट फंक्शन, बरोबर. म्हणजे एका फंक्शनमध्ये परत दुसरं रूट फंक्शन आलेलं आहे, राईट. आणखीन एक एक्झाम्पल बघूया. लॉग ऑफ साइन ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 5. जर या फंक्शनचा जर तुम्ही विचार केला तर यात काय काय सांगा. मेन फंक्शन कुठलं आहे? लॉगॅरिथमिक फंक्शन आहे. आणि लॉगमधली जी टर्म आहे त्यात ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आहे आणि त्या ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनमध्ये परत कोणतं फंक्शन आहे? अल्जेब्रिक फंक्शन आहे. म्हणजे एखाद्या फंक्शनमध्ये जर दुसरं फंक्शन असेल तर त्याला आपण काय म्हणतो? कॉम्पोजिट फंक्शन असं म्हणतो. त्याच्याशी रिलेटेड आपण डिफरन्शिएशन कसं घ्यायचं आहे हे बघण्यासाठी आपण एक थेरम बघणार आहोत, ठीक आहे. इफ y is equal to f of u is a differentiable function of u and u is equal to gx is a differentiable function of x such that composite function y is equal to f of g of x is a differentiable function of x, then dy by dx is nothing but dy by du into du by dx. या थेरमला चेन रूल सुद्धा म्हटलं जातं, ठीक आहे. काय दिलं आहे बघा नेमकं याच्यामध्ये. इफ y इज इक्वल टू एफ ऑफ यू म्हणजे y हे u मधील डिफरन्शिएबल फंक्शन आहे आणि u हे x मधील डिफरन्शिएबल फंक्शन आहे, ठीक आहे. मग कॉम्पोजिट फंक्शन काय झालं? जर आपण u ची व्हॅल्यू जर या इथं ठेवली तर काय झालं? y इज इक्वल टू एफ ऑफ जी ऑफ एक्स झालं. याचा अर्थ असा होतो y सुद्धा x मधील डिफरन्शिएबल फंक्शन होणार आणि त्याची किंमत जर आपल्याला काढायची असेल, डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x काढायचं असेल तर आपल्याला काय काय घ्यावं लागणार? डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू u, डिफरन्शिएट u विथ रिस्पेक्ट टू x, ह्या दोन्ही रेशोंचं मल्टिप्लिकेशन घ्यावं लागेल. त्यावेळी आपल्याला काय मिळणार? dy बाय dx मिळणार. आता हा जो थेरम आहे तो आपल्याला टोटली एक्झिस्टन्सवरती डिपेंड आहे. म्हणजे राईट हँड साईड एक्झिस्ट होते म्हणून लेफ्ट हँड साईड एक्झिस्ट होते. या पद्धतीने आपल्याला हे प्रूव्ह करायचं आहे. तर चला मग बघूया कशा पद्धतीने प्रूव्ह करायचं आहे. y इज इक्वल टू एफ ऑफ यू अँड u इज इक्वल टू जी ऑफ एक्स. दीज आर द टू गिवन फंक्शन्स, बरोबर. आपल्याला हे दोन फंक्शन्स दिलेले आहेत. लेट अस अज्युम दॅट u इज नॉट अ कॉन्स्टंट फंक्शन. आपण काय गृहीत धरले तर u हे कॉन्स्टंट फंक्शन नाही आहे असं गृहीत धरलं. जर कॉन्स्टंट असेल तर त्याच्यामध्ये चेंज होणारच नाही, ओके. आता कॉन्स्टंट नाही म्हणून आपण त्याच्यामध्ये चेंज घेऊ शकतो. लेट डेल्टा एक्स बी स्मॉल इन्क्रीमेंट इन एक्स, देन डेल्टा यू बी स्मॉल increment in u, correct. delta y be small increment in y respectively. म्हणजे जर x मध्ये डेल्टा x चेंज होत असेल तर साहजिकच u मध्ये चेंज होणार, तो काय असेल? डेल्टा u असेल. y मध्ये चेंज होणार, तो काय असेल? डेल्टा y असेल, राईट. and therefore delta x is not equal to 0, delta u is not equal to 0, delta y is not equal to 0. स्मॉल इन्क्रीमेंट घेतलेले आहेत याचा अर्थ काय? ते आर टेन्स टू वॉट? 0. म्हणजे काय असणार आहे? ते अगदी जवळपास काय असणार आहेत? 0 असणार आहे. हे लक्षात घ्या, करेक्ट. आणि म्हणून ते काय नसणार आहेत?
झिरो नसणार आहेत. ओके. नाव डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स इज नथिंग बट, आता हा रेशो आपण असा सुद्धा लिहू शकतो ना, डेल्टा वाय बाय डेल्टा यू इंटू डेल्टा यू बाय डेल्टा एक्स. इथं काय केलेलं आहे सांगा, डेल्टा यू ॲडजस्ट केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपण हे या पद्धतीनं लिहू शकतो. नाव टेकिंग लिमिट ॲज डेल्टा एक्स टेन्स टू झिरो ऑन बोथ साइड्स वी गेट लिमिट ॲज डेल्टा एक्स टेन्स टू झिरो ऑफ डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स इज इक्वल टू लिमिट ॲज डेल्टा एक्स टेन्स टू झिरो ऑफ डेल्टा वाय बाय डेल्टा यू इंटू लिमिट ॲज डेल्टा एक्स टेन्स टू झिरो ऑफ डेल्टा यू बाय डेल्टा एक्स. We have taken what? Limit as delta x tends to 0 on both sides of the equation. Correct? आता या दोन रेशोमध्ये नीट लक्ष देऊन बघा. ठीक आहे, आता या रेशोचा विचार केला तर चेंज इन यू विथ रिस्पेक्ट टू चेंज इन एक्स ॲज डेल्टा एक्स टेन्स टू झिरो, हा रेशो एक्झिस्ट होतो कारण यू हे एक्समधील डिफरन्शिएबल फंक्शन आहे. बरोबर, म्हणजे याची व्हॅल्यू आपल्याला काय लिहिता येते, डायरेक्टली डी यू बाय डी एक्स लिहिता येते. ह्या रेशोचा काय प्रश्न नाही आहे. आता इथं जर असं नीट बघा, इथं चेंज इन वाय विथ रिस्पेक्ट टू चेंज इन यू आहे, लक्षात आलं का बघा, आणि इथं काय आहे, डेल्टा एक्स टेन्स टू झिरो आहे. करेक्ट, मग हा रेशो एक्झिस्ट होऊ शकत नाही कारण इथं काय आहे, डेल्टा एक्स टेन्स टू झिरो आहे. इथं काय हवं होतं, डिनॉमिनेटर काय बघा, डेल्टा यू आहे, म्हणजे वाय हा यूनुसार बदलतो, म्हणजे आपल्याला इथं लिमिट कुणाचं घ्यावं लागेल, डेल्टा यूचं घ्यावं लागेल, परंतु इथं काय आहे, डेल्टा एक्स आहे. पण आपल्याला माहिती आहे ॲज delta x tends to 0, delta u also tends to 0. We know that as delta x tends to 0, delta u tends to 0. जर delta x जवळपास 0 असेल तर delta u जवळपास 0 असेल, कारण u हे x मधील डिफरन्शिएबल फंक्शन आहे. बरोबर, त्यामुळं जर डेल्टा एक्स जवळपास 0 असेल तर डेल्टा यू जवळपास 0 असेल, कारण u इज अ फंक्शन ऑफ एक्स, डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स. करेक्ट. आता ते जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही असं सुद्धा बघू शकता, लिमिट ॲज डेल्टा एक्स टेन्स टू झिरो ऑफ डेल्टा यू इज इक्वल टू लिमिट ॲज डेल्टा एक्स टेन्स टू झिरो ऑफ डेल्टा यू बाय डेल्टा एक्स इंटू डेल्टा एक्स. आपण इथं काय केलं बघा, आपण इथं जे आहे लिमिट जे आहे ते डेल्टा एक्स टेन्स टू झिरो आहे आणि फक्त कुणाचं लिमिट घेतो आहे आपण, डेल्टा यूचं लिमिट घ्यायला लागलो. मग ही लिमिट घेण्यासाठी आपण डेल्टा एक्सनं डिवाइड केलेलं आहे आणि मल्टिप्लाय केलेलं आहे. आता इथं काय होतं नेमकं, तर हा रेशो एक्झिस्ट होतो, याची व्हॅल्यू तुम्हाला काय मिळेल, डी यू बाय डी एक्स मिळेल, बिकॉज यू इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स. आणि डेल्टा एक्सचं लिमिट ॲज डेल्टा एक्स टेन्स टू झिरो किती असणार आहे, 0 असणार आहे, म्हणजे या होल रेशोची व्हॅल्यू किती आली, 0 आली. करेक्ट, हे लक्षात घ्या. त्यामुळं ॲज डेल्टा एक्स टेन्स टू झिरो डेल्टा यू ऑल्सो टेन्स टू झिरो. आता आपण पुन्हा एकदा आपण ह्या रेशोकडं वळायचं आहे. ओके, आता ह्या रेशोमध्ये काय चेंज होणार सांगा बघूया. मी या ठिकाणी लिहितो, लिमिट ॲज डेल्टा एक्स टेन्स टू झिरो ऑफ डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स इज इक्वल टू लिमिट. आता इथं बघा थोडासा बदल करायचा. आता आपल्याला काय माहिती आहे, डेल्टा एक्स टेन्स टू झिरो माहिती आहे, तर इथं चेंज काय होणार, आता डेल्टा यू टेन्स टू झिरो ऑफ डेल्टा, थोडंसं इथं चुकलेलं आहे बघा, आहे बरोबर, डेल्टा वाय बाय डेल्टा यू इंटू लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू झिरो ऑफ डेल्टा यू बाय डेल्टा एक्स. करेक्ट, थोडंसं इथं ओके, या पद्धतीनं चेंज करून घ्यायचं आहे. हा कन्सेप्ट तुम्हाला कळाला असेलच. ठीक आहे, ॲज डेल्टा यू टेन्स टू झिरो डेल्टा एक्स ऑल्सो टेन्स टू वॉट, झिरो. आता फक्त एक्झिस्टन्सवरती या थेरमचं शेवट राहिलेला आहे, तो म्हणजे कसा बघा, u is a differentiable function of x, so by definition this value is nothing but what, du by dx. Now y is a differentiable function of y हा u नुसार बदलतो as delta u tends to 0, so
this function also exists. Since RHS exist, LHS also exist. बघा RHS जर एक्झिस्ट होत असेल साहजिकच LHS पण एक्झिस्ट होणारच, which is equal to what? LHS. So RHS exist, LHS also exist. So therefore we can write this is nothing but dy by dx is equal to, this is nothing but dy by dx. And what is this ratio? This is nothing but dy by du into, this is nothing but du by dx. Correct? And this rule is called chain rule. बघा आता इथं कसं आहे बघा, y हे u मधील y हे x मधील डिफरन्शिएबल फंक्शन आहे आणि y हे u मधील डिफरन्शिएबल फंक्शन आहे. u हे x मधील डिफरन्शिएबल फंक्शन आहे, y हे u मधील डिफरन्शिएबल फंक्शन आहे. तर आपल्याला y ला विथ रिस्पेक्ट टू x ने डिफरन्शिएट करायचं असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, y ला विथ रिस्पेक्ट टू u ने डिफरन्शिएट करायला पाहिजे आणि u ला विथ रिस्पेक्ट टू x ने डिफरन्शिएट करायला पाहिजे आणि शेवटी त्या दोघांचं काय घ्यायला पाहिजे, मल्टिप्लिकेशन घ्यायला पाहिजे. आणि या रूलला काय म्हटलं जातं, चेन रूल सुद्धा म्हटलं जातं. करेक्ट? नाउ व्हॉट इज कंपोजिट फंक्शन? फंक्शन विदिन द फंक्शन इज नथिंग बट द कंपोजिट फंक्शन. फंक्शन ऑफ अनदर फंक्शन इज कंपोजिट फंक्शन. एखाद्या फंक्शनमध्ये जर दुसरं फंक्शन असेल तर त्याला आपण कंपोजिट फंक्शन असं म्हणतो. नोट नंबर 1. ओके, y is a differentiable function of u and u is a differentiable function of x. Okay, then x is also the differentiable function of y. So and this is defined as y is equal to f of g of x. Means y is also differentiable function of x. Then dy by dx is nothing but f dash g of x into derivative of this function is nothing but g dash x. Okay, now let us see proof of this note. Y is a differentiable function of u, so differentiate y with respect to u and differentiate u with respect to x. Then dy by du is nothing but what, f dash u, and du by dx is nothing but g dash x. That is the derivative. Okay, we have to find what, dy by dx, and dy by dx is nothing but dy by du into du by dx is nothing but, what is the value of dy by du? That is f dash u into, what is the value of du by dx? That is g dash x, and that is equal to f dash u is nothing but what, g of x into g dash x. Correct? And this is the first rule of composite function. थोडक्यात काय, हे लक्षात ठेवायला सोपं आहे अतिशय. फक्त काय लक्षात ठेवायचं बघा, की एखाद्या फंक्शनमध्ये जर दुसरं फंक्शन असेल तर काय करायचं, सुरुवातीला मेन फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आणि त्या फंक्शनमध्ये परत जे फंक्शन असेल तर त्याचं डेरिव्हेटिव्ह परत घ्यायचं पुढे आणि त्याला ते मल्टिप्लाय करायचं. हा रूल आहे, थोडक्यात लक्षात ठेवायचं. आपण एक्झाम्पल घेते वेळी हे डिटेलमध्ये बघूया की कशा पद्धतीने हे घ्यायचं आहे. नोट नंबर 2. If y is a function of v, differentiable function of v, v is a differentiable function of x, take u here, and u is a differentiable function of x. आता u हे x मधील डिफरन्शिएबल फंक्शन आहे,
व्ही हे यूमधील डिफरन्शिएबल फंक्शन आहे आणि वाय हे व्हीमधील डिफरन्शिएबल फंक्शन आहे. आणि तुम्हाला काय मिळवायचं आहे, dy बाय dx मिळवायचं आहे. मग dy बाय dx जर तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला काय काय करायला पाहिजे बघा, dy बाय dv म्हणजे वायला विथ रिस्पेक्ट टू व्हीनं डिफरन्शिएट करायला पाहिजे. त्याचबरोबर du बाय dv, सॉरी आपल्याला इथं काय पाहिजे होतं, dv बाय du, कारण व्ही हे यूमधील डिफरन्शिएबल फंक्शन आहे म्हणजे व्हीला विथ रिस्पेक्ट टू यूनं डिफरन्शिएट करायला पाहिजे. म्हणजेच काय येणार, dv बाय du. आता इथं बघा यू हे एक्समधील डिफरन्शिएबल फंक्शन आहे, सो इथं काय करायला पाहिजे, du बाय dx कॅल्क्युलेट करायला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण हा चेन रूल वापरायचा आहे. म्हणजे फंक्शनमध्ये जर भरपूर फंक्शन येत गेले तर आपल्याला त्या फंक्शनचं डेरिव्हेटिव्हने मल्टिप्लाय करत जायचं आहे. फॉर एक्झाम्पल घेऊया, त्याच्यावर लक्षात येईल तुम्हाला. डेरिव्हेटिव्ज ऑफ सम स्टँडर्ड कंपोजिट फंक्शन. आता आपल्याला डेरिव्हेटिव्ह कसं घ्यायचं हे ऑलरेडी आपण आता बघितलेलं आहे, पण आणखीन काही एक्झाम्पल्स घेऊया जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीनं कंपोजिट फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह घेतलं जातं. y इज इक्वल टू fx रेज टू n हे फंक्शन आहे सपोज. तर याचं डेरिव्हेटिव्ह काय ना, dy बाय dx इज इक्वल टू fx रेज टू n मायनस 1 n इंटू fx रेज टू n मायनस 1 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ द फंक्शन. याचं प्रूफ मी तुम्हाला थोडक्यात देतो की कशा पद्धतीने हे येतं. y इज इक्वल टू fx रेज टू n. बघा y हे फंक्शनचा रेज टू n आहे. आता लेट u इज इक्वल टू fx असं जर आपण कन्सिडर केलं तर याचा अर्थ काय होईल, देअरफॉर y इज इक्वल टू u रेज टू n. करेक्ट. आता y हे कशातलं फंक्शन आहे, u मधलं आहे, बरोबर. u म्हणजे आपण काय कन्सिडर केलेलं आहे, fx, आणि fxच्या ठिकाणी u ठेवल्यामुळं y इज इक्वल टू काय झालं, u रेज टू n झालं. ना डिफरन्शिएट y with respect to u, this will get dy by dx is equal to, what is the formula for x raised to n, n into u raised to n minus 1. बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ x raised to n चा फॉर्म्युला काय, n into x raised to n minus 1. करेक्ट. या फॉर्म्युल्याप्रमाणे आपण इथं डेरिव्हेटिव्ह घेतलं ना. u हे कशातलं फंक्शन आहे, x मधील फंक्शन आहे, बरोबर. सो डिफरन्शिएट u with respect to x, therefore du by dx, differentiate u with respect to x, that is du by dx is equal to, u म्हणजे काय बघा, fx आहे, म्हणजे त्याचं डेरिव्हेटिव्ह काय येणार, f डॅश x. करेक्ट. आता आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, dy बाय dx फाइंड आउट करायचं आहे, बरोबर. मग dy बाय dx फाइंड आउट करायचं असेल तर फॉर्म्युला काय, dy बाय du इंटू du बाय dx. dy बाय du काय आलेलं बघा, n इंटू u रेस टू n मायनस 1 इंटू du बाय dx काय आहे, f डॅश x. अँड फायनली n इंटू u म्हणजेच काय, fx रेस टू n मायनस 1 इंटू f डॅश x. करेक्ट. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, शॉर्टकटमध्ये हे कसं लक्षात ठेवायचं, प्रत्येक वेळी तुम्हाला एखाद्या फंक्शनमध्ये दुसरं फंक्शन येणार, मग त्यावेळी तुम्हाला कशा पद्धतीनं डेरिव्हेटिव्ह घ्यायचा हे थोडक्यात सांगतो तुम्हाला रूल. म्हणजे प्रत्येक वेळी हे सगळे रूल्स तुम्हाला प्रूव्ह करण्याची गरज नाही. ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल दुसरं एक घेतो मी. ठीक आहे.
उदाहरणार्थ आता साईन ऑफ एफ एक्स म्हणजे साईन फंक्शनमध्ये परत दुसरं फंक्शन आहे असं गृहीत धरूया. आणि याचं जर तुम्हाला डेरिव्हेटिव्ह घ्यायचं असेल तर साईनचं डेरिव्हेटिव्ह काय येतं, कॉस येतं. म्हणजे साईनचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं तसं घेतलं आपण, बरोबर. आता इथं फंक्शन आहे, त्याचं फंक्शनच्या डेरिव्हेटिव्हनं मल्टिप्लाय करायचं. म्हणजे ह्या फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह काय येतं, एफ डॅश एक्स. अशा पद्धतीने हे शॉर्टकटमध्ये आपण रूल यूज करत जायचं आहे. आता आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. आता उदाहरणार्थ सपोज आता साईन ऑफ एक्स स्क्वेअर असतं असं गृहीत धरूया. तर याचं डेरिव्हेटिव्ह काय येणार विथ रिस्पेक्ट टू एक्स. पहिल्यांदा साईनचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. मेन फंक्शन काय आहे, साईन आहे. साईनचं डेरिव्हेटिव्ह काय येतं, कॉस येतं, बरोबर. आता ह्या ठिकाणी जी टर्म आहे त्याच्या डेरिव्हेटिव्हनं परत मल्टिप्लाय म्हणजे काय येणार, डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर अँड दॅट इज इक्वल टू कॉस ऑफ एक्स स्क्वेअर इंटू एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2x. म्हणजे या पद्धतीने शॉर्टकटमध्ये लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे एखाद्या फंक्शनमध्ये जर दुसरं फंक्शन असेल तर मेन फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं तसं घेतलं, त्यानंतर त्याला काय करायचं, आतील फंक्शनच्या डेरिव्हेटिव्हनं मल्टिप्लाय करत जायचं. आता सपोज त्याच्यामध्ये आणखीन एक दुसरं फंक्शन आहे तर परत त्याच्या डेरिव्हेटिव्हनं मल्टिप्लाय करत जायचं. जोपर्यंत स्टँडर्ड फॉर्म्युला येत नाही लास्टला. आता एक्स स्क्वेअर म्हणजे काय, एक्स रेस टू एन आहे म्हणजे हा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे. मग त्याचं डेरिव्हेटिव्ह आलं 2x आणि एक्सचं डेरिव्हेटिव्ह किती येतं, 1 येतं विथ रिस्पेक्ट टू एक्स. म्हणजे इथं ही प्रोसेस थांबली. इथंपर्यंत तुम्हाला हे मल्टिप्लाय करत जायचं आहे या पद्धतीनं, ठीक आहे. आणखीन एक्झाम्पल घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. लेट y इज इक्वल टू रूट ऑफ एफ एक्स. ओके, मग याचं डेरिव्हेटिव्ह तुम्हाला डायरेक्ट घ्यायचं आहे, ठीक आहे. तर कसं घ्यायचं, y हे एक्समधली फंक्शन आहे त्यामुळं डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू एक्स. पहिल्यांदा yचं डेरिव्हेटिव्ह काय विथ रिस्पेक्ट टू एक्स, dy बाय dx इज इक्वल टू. आता मेन फंक्शन काय आहे जरा असं नीट बघा. तिथं कुठलं फंक्शन आहे, रूट फंक्शन आहे. मग रूटचा फॉर्म्युला काय, रूटचा फॉर्म्युला डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्स काय येतं, 1/2 रूट एक्स हा त्याचा फॉर्म्युला आहे, बरोबर. मग तसं इतर रूल पहिल्यांदा वापरला म्हणजे तो कसा येणार, 1/2 रूट ऑफ एफ एक्स येणार, करेक्ट. आता लक्षात घ्या आपण रूट एक्सचा फॉर्म्युला वापरला इथं 1/2 रूट एफ एक्स. एक्सच्या ठिकाणी काय आहे तर फंक्शन आहे, बरोबर. इथं एक्सच्या ठिकाणी फंक्शन आहे, मग त्याच्या डेरिव्हेटिव्हनं परत मल्टिप्लाय. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स, करेक्ट. देअरफॉर 1/2 रूट ऑफ एफ एक्स इंटू आता याचा डेरिव्हेटिव्ह काय ना एफ डॅश एक्स. अँड फायनली वी कॅन राईट एफ डॅश एक्स इंटू 1 दॅट इज एफ डॅश एक्स डिवायडेड बाय 2 रूट ऑफ एफ एक्स. शॉर्टकटमध्ये कसं लक्षात ठेवायचं आहे, पहिल्यांदा मेन फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं तसं घेतलं आणि आतील फंक्शनच्या डेरिव्हेटिव्हनं मल्टिप्लाय करायचं. आता इथं परत दुसरं फंक्शन असतं तर परत त्याच्या डेरिव्हेटिव्हनं मल्टिप्लाय केलं असतं आपण. अशा पद्धतीनं आपले स्टँडर्ड जे फॉर्म्युले आहेत सगळे त्याच्यामध्ये फंक्शन विदिन फंक्शन असेल तर त्याचा डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर त्याच्या आतील फंक्शनच्या डेरिव्हेटिव्हनं मल्टिप्लाय करायचं आहे. आणि यालाच आपण काय म्हणतो, चेन रूल असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल dy बाय dx इज इक्वल टू dy बाय du इंटू du बाय dx. इथं काय केलं लक्षात आलं तुमच्या, यूला विथ रिस्पेक्ट टू एक्सनं डिफरन्शिएट केलेला आहे, वायला विथ रिस्पेक्ट टू यूनं डिफरन्शिएट केलेला आहे. दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं तर dy बाय dx मिळतं. ह्यालाच आपण काय म्हणायचं आहे, चेन रूल असं म्हणायचं, ठीक आहे. मग हा चेन रूल तुम्ही वापरला तरी चालेल किंवा मी सांगितलेल्या पद्धतीने डेरिव्हेटिव्ह घेत गेला तरीही चालेल. एक्झाम्पल बघूया आपण. मी एक एक्झाम्पल घेतलेलं आहे, y इज इक्वल टू रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 5. आता पहिल्यांदा दिलेल्या फंक्शनची ओळख व्यवस्थित होणं गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता की मेन फंक्शन कुठलं आहे, रूट फंक्शन आहे. त्या रूट फंक्शनमध्ये कुठलं फंक्शन आहे, अल्जेब्रिक फंक्शन आहे. फक्त असं जर दिलं असतं तर त्याला आपण काय म्हणायचं, स्टँडर्ड फंक्शन.
आणि याचं डेरिव्हेटिव्ह काय येतं, dy/dx इज इक्वल टू 1/2√x. हा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. आता ह्याच्या पुढची प्रोसेस काय असते ॲक्च्युली, एक्सचं डेरिव्हेटिव्ह. आता एक्सचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स काय येतं, 1 येतं. त्यामुळं ह्याचं आन्सर शेवटी काय राहतं, 1/2√x असंच राहतं. ठीक आहे, या पद्धतीने हे डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे. आता हे एक्झाम्पल मी थोडंसं जरासं दोन्ही पद्धतीने तुम्हाला मी सांगतो, चेन रूल वापरून सांगतो किंवा डायरेक्ट मेथडने सांगतो. पहिल्यांदा आपण चेन रूलचा वापर करूया. लेट u इज इक्वल टू x² प्लस 5. सो देअरफॉर y इज इक्वल टू रूट ऑफ u, where y is a differentiable function of u and u is a differentiable function of x. Correct? Differentiate y with respect to u. बघा, विथ रिस्पेक्ट टू फार महत्त्वाचं आहे, कारण y हे u मधलं फंक्शन आहे म्हणून त्याला विथ रिस्पेक्ट टू u ने डिफरन्शिएट केलं आपण. ओके, सो देअरफॉर डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू u इज इक्वल टू 1/2√u. करेक्ट? रूट एक्सचा फॉर्म्युला काय आहे, 1/2√x. तसं आता इथं u असल्यामुळे 1/2√u असं येणार. ओके, कॉल्ड ॲज नंबर 1. ओके, आता डिफरन्शिएट u हे कशातलं फंक्शन आहे, x मधलं आहे. सो डिफरन्शिएट u विथ रिस्पेक्ट टू व्हॉट, x. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ u विथ रिस्पेक्ट टू x दॅट इज du/dx इज इक्वल टू, आता इथं हे फंक्शन दोन टाईपमध्ये आहे, म्हणजे u प्लस v या टाईपमध्ये आहे. म्हणजे आपण काय करायला पाहिजे, डेरिव्हेटिव्ह ऑफ x² प्लस डेरिव्हेटिव्ह ऑफ 5. बेसिक रूल कुठला आहे तो पण बघणं गरजेचं आहे. म्हणजे आता इथं दोन टर्म आहेत फंक्शनमध्ये, म्हणजे हे कुठल्या टाईपमध्ये आहे, u प्लस v या टाईपमध्ये आहे. ओके, म्हणून याचा डेरिव्हेटिव्ह सेपरेट प्लस त्याचा डेरिव्हेटिव्ह सेपरेट. ओके, and that is equal to, what is derivative of x², that is the x raised to n formula. काय, derivative of x raised to n is nothing but n into x raised to n minus 1. तसं जर इथं वापरलं तर काय ना, 2x raised to 2 minus 1. शेवटी मग डायरेक्टली 2x लिहिलं तरी चालतं, पण समजण्यासाठी असू दे तुम्हाला. डेरिव्हेटिव्ह कॉन्स्टंट टर्म 0 and that is equal to 2x raised to 1 that is 2x. करेक्ट? आता हे झालं काय, du/dx झालं. आता फायनली आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, dy/dx म्हणजेच डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x फाइंड आउट करायचं आहे. मग आपण इथं काय वापरणार आहे, चेन रूल. चेन रूल काय, dy/du इंटू du/dx. मग dy/du काय आलेलं आहे बघा मग अशी, 1/2√u. करेक्ट, इंटू याचं du/dx किती आलेलं आहे बघा, 2x अँड दॅट इज इक्वल टू 1/2√u म्हणजेच काय, x² प्लस 5 इंटू 2x. करेक्ट, हिअर 2 गेट कॅन्सल्ड विथ द न्यूमरेटर अँड दिस विल गेट x/√x² प्लस 5. हे दोन जे आहे ते या दोन बरोबर कॅन्सल होतं आणि हे तुम्हाला शेवटी आन्सर मिळतं, दॅट इज dy/dx. आता हे एक्झाम्पल आपण जे सोडवलं ते कोणती पद्धतीने सोडवलं, बाय युझिंग द चेन रूल. आपण इथं काय वापरलेलं आहे, चेन रूल वापरलेला आहे, हे लक्षात घ्या, चेन रूल. आता दुसरी जी मेथड तुम्हाला मी सांगणार आहे ती शॉर्टकट मेथड. ठीक आहे, डायरेक्ट सोडवत जायचं आहे. आणि मी सांगणारे काही कन्सेप्ट आहे ते तेवढं लक्षात ठेवला की तुम्ही कुठल्याही फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह घेऊ शकता. ओके, what is given function y is equal to root of x² plus 5. आता आपल्याला इथं डायरेक्ट सोडवायचं आहे. ठीक आहे, डायरेक्ट मेथड जी आहे ती अतिशय सोपी आहे. चेन रूलसुद्धा वापरायचं आहे तुम्हाला, पण आता इथं गरज नाही आहे त्याची. फार किचकट असेल तर चेन रूल वापरायचं आहे, नाहीतर डायरेक्ट मेथड तुम्हाला मी दाखवतो, त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. y हे कशातलं फंक्शन आहे, x मधलं फंक्शन आहे. सो डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x. ओके, म्हणजे y ला विथ रिस्पेक्ट टू x डिफरन्शिएट करायचं आहे. सो
dy बाय dx इज इक्वल टू वायचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स काय dy बाय dx. मगाशी आपल्याला dy बाय dx काढत असताना dy बाय du इंटू du बाय dx घ्यावं लागत होतं, कारण आपण ह्याला कन्सिडर केलं होतं फंक्शनला u. ठीक आहे, आता इथं तसं नाही आहे, आपण डायरेक्टली सोडवतो. इथं काय करायचं बघा, वायचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स दॅट इज dy बाय du. आता मेन होल फंक्शन कुठल्या टर्ममध्ये आहे, रूटमध्ये आहे. मग तुम्हाला रूटचं डेरिव्हेटिव्ह माहिती आहे. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्स 1/2 रूट एक्स. आता हे रूट एक्स आहे असं गृहीत धरायचं आपण आणि डेरिव्हेटिव्ह घ्यायचं, काय येणार 1/2 रूट ऑफ एक्स. आता इथे एक्स म्हणजे x² + 5 आहे, म्हणजे फंक्शनमध्ये परत दुसरं फंक्शन आहे. सो रूल काय आहे, अगेन मल्टिप्लाय बाय डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस फंक्शन, कारण त्या रूटमध्ये परत x² + 5 हे दुसरं फंक्शन आहे, त्यामुळे त्याच्या डेरिव्हेटिव्हनं आपण काय केलं, मल्टिप्लाय केलं. करेक्ट. नाव दॅट इज इक्वल टू 1/2 रूट ऑफ x² + 5 इंटू. आता इथं बघा, आता ह्यात पण दोन प्रकार आहेत. कुठले कुठले, u + v असे दोन फंक्शन आहेत. याचा अर्थ काय, डेरिव्हेटिव्ह ऑफ x² प्लस डेरिव्हेटिव्ह ऑफ 5. आपण रूल्स ऑफ डिफरन्शिएशन बघितलेलं आहे, दोन फंक्शनची ॲडिशन आहे, मग याचं डेरिव्हेटिव्ह सेपरेट प्लस याचं डेरिव्हेटिव्ह सेपरेट. सो दॅट इज इक्वल टू 1/2 रूट ऑफ x² + 5 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ x² डेरिव्हेटिव्ह काय येतं, 2 इंटू x⁻² - 1, म्हणजे x⁻n फॉर्म्युला वापरला आपण. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ x⁻n, n इंटू x⁻n - 1. करेक्ट. प्लस डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट टर्ममध्ये चेंज होतच नाही, माहिती आहे आपल्याला, त्यामुळे डेरिव्हेटिव्ह किती असतं त्याचं 0 असतं. सो दॅट इज इक्वल टू 1/2 रूट ऑफ x² + 5 इंटू. आता 2 - 1 म्हणजे एकच आलं ना शेवटी, म्हणजे किती आलं इथं, फक्त 2x. हिअर 2 गेट कॅन्सल्ड विथ दिस 2. आन्सर इज x/रूट ऑफ x² + 5. आता मगाशी आलेला आन्सर आणि हे आन्सर तुम्ही चेक करून बघा, दोन्ही आन्सर सेमच आहे. मग तुम्हाला कोणती पद्धत आवडते त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. ह्या डायरेक्ट पद्धतीचा तुम्ही जर सराव केला तर हीच पद्धत अतिशय चांगली आहे, कारण ह्यात बऱ्याचशा गोष्टी आपल्याला घ्याव्या लागत नाहीत. चेन रूलमध्ये आपल्याला काय करावं लागतं, 2 वेळा डिफरन्शिएट करावं लागतं. 3 फंक्शन असतील तर 3 वेळा डिफरन्शिएट करावं लागेल, 2 असतील तर 2 वेळा. पण इथं तसं नाही आहे. इथं आपण एखाद्या फंक्शनमध्ये दुसरं फंक्शन आलं तर त्याच्या डेरिव्हेटिव्हनं फक्त मल्टिप्लाय करत जायचं आहे. जोपर्यंत एखाद्या फंक्शनमध्ये दुसरं फंक्शन आहे तोपर्यंत ते मल्टिप्लाय करत जायचंच आहे. ठीक आहे. आणखीन एक एक्झाम्पल बघूया. y इज इक्वल टू साईन ऑफ लॉग एक्स. आता ह्यात मेन फंक्शन कुठलं आहे सांगा बघूया, साईन फंक्शन आहे मेन, आणि त्या फंक्शनमध्ये परत दुसरं कुठलं फंक्शन आहे, लॉगॅरिथमिक फंक्शन आहे. ठीक आहे, आपण डायरेक्ट मेथडने हे सोडून टाकू. ठीक आहे, तुम्ही बाय युजिंग चेन रूलसुद्धा सोडवू शकता हे. ठीक आहे, चेन रूलसुद्धा आपण पहिल्यांदा बघूया आणि डायरेक्ट मेथडनं पण बघूया. हे एक्झाम्पल म्हणजे आणखीन जरासा थोडासा सराव होऊन जाईल. मग आपल्याला काय करायला पाहिजे, लेट लॉग एक्स इज इक्वल टू टी मांडला आपण समजा, तर दिलेलं फंक्शन काय होणार, साईन ऑफ टी असं होणार. याचा अर्थ वाय हे टीमधील डिफरन्शिएबल फंक्शन आहे असा झाला अर्थ. डिफरन्शिएट वाय विथ रिस्पेक्ट टू वॉट, टी. मग वायचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टी dy बाय टी टी इज इक्वल टू साईन टीचा फॉर्म्युला. साईन एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येतं, कॉस एक्स येतं, तसं साईन टीचं डेरिव्हेटिव्ह काय ना, कॉस टी. ओके, नाव डिफरन्शिएट. आता बघा, लॉग एक्सला आपण टी मांडलेला आहे बरोबर, म्हणजे आपल्याला काय करायला पाहिजे, आता टीला विथ रिस्पेक्ट टू एक्सनं डिफरन्शिएट करायला पाहिजे, कारण टी हे एक्समधील फंक्शन आहे. सो डिफरन्शिएट टी विथ रिस्पेक्ट टू एक्स. मग टीचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स काय येतं, डी टी बाय डी एक्स इज इक्वल टू लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स 1/x. लॉग एक्सचा फॉर्म्युला. ओके, डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स इज नथिंग बट 1/x. ओके,
आता शेवटी चेन रूल वापरायचा आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, dy बाय dx फाइंड आउट करायचं आहे. सो व्हॉट इज dy बाय dx, dy बाय dt इंटू dt बाय dx and that is equal to, this is nothing but chain rule. ओके, मग dy बाय dt काय आलेलं बघा, cos t इंटू dt बाय dx काय आलेलं बघा, 1/x and finally t is nothing but log of x, so cos of log of x इंटू 1/x म्हणजेच आपण हे x खाली लिहू शकतो असं. ओके, सो दिस इज युअर फायनल ॲन्सर. आता हे आपण कुठल्या पद्धतीने सोडवलं, चेन रूलनं सोडवलं. आता हेच एक्झाम्पल आपल्याला डायरेक्ट मेथडनं सोडवायचं आहे. सेकंड मेथडनं सोडूया हेच एक्झाम्पल. आता y हे कशातलं फंक्शन आहे, x मधलं फंक्शन आहे. सो डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू what, x. डेरिवेटिव ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x इज नथिंग बट dy बाय dx. आता मेन फंक्शन कुठलं आहे सांगा, मेन साईन फंक्शन आहे. साईन एक्सचं डेरिवेटिव काय येतं, डेरिवेटिव ऑफ साईन एक्स काय येतं, कॉस एक्स येतं. तसं इथं आता काय येणार, साईन एक्सचं डेरिवेटिव, साईन एक्स आहे असं गृहीत धरा, म्हणजे काय येणार कॉस एक्स, आणि एक्सच्या ठिकाणी काय आहे, लॉग एक्स आहे. काम संपलेलं नाही आहे, कारण इथं फक्त एक्स असायला पाहिजे होतं, तर लॉग एक्स आहे, म्हणजे फंक्शनच्या ठिकाणी परत दुसरं फंक्शन आलेलं आहे इथं. सो अगेन मल्टिप्लाय बाय डेरिवेटिव ऑफ log x and that is equal to cos of log x into derivative of log x, that is 1/x. So therefore cos of log x divided by x, this is the derivative of sin of log x. प्रोसिजर काय लक्षात ठेवा, पहिल्यांदा मेन फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं तसं घ्यायचं, परत त्या फंक्शनमध्ये दुसरं फंक्शन असेल तर त्याच्या डेरिव्हेटिव्हनं मल्टिप्लाय करायचं. आता लॉग एक्स आहे, ठीक आहे, स्टँडर्ड फंक्शन आहे, डेरिव्हेटिव्ह आपण स्टॉप केलं इथं. सपोज लॉग एक्सच्या ठिकाणी परत दुसरं फंक्शन असतं तर त्याच्या डेरिव्हेटिव्हनं परत मल्टिप्लाय करावं लागलं असतं आपल्याला. ठीक आहे, म्हणजे जोपर्यंत फंक्शनमध्ये फंक्शन आहे तोपर्यंत आपण डेरिव्हेटिव्हनं मल्टिप्लाय करत जायचं आहे, आणि शेवटी स्टँडर्ड फंक्शन ज्यावेळी येतं त्यावेळी ती प्रोसेस स्टॉप करायची. ओके, टेक वन मोर एक्झाम्पल. y is equal to e raised to tan x. Okay, what is the main function, e raised to x, and what is the derivative of e raised to x, e raised to x as it is. Okay, e raised to x डेरिव्हेटिव्ह तेच येतं, बरोबर. आता परत इथं काय करायचं आहे, डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x dy बाय dx इज इक्वल टू e raised to tan x. आता ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्सच येतं, मग जसं वापरायचं तसं वापरलं आपण. पण आता इथं एक्स पाहिजे होतं, तिथं काय आहे, टॅन एक्स हे फंक्शन आहे, तर त्याच्या डेरिव्हेटिव्हनं मल्टिप्लाय, करेक्ट, अँड दॅट इज इक्वल टू ई रेस टू टॅन एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एक्स, दॅट इज सेक स्क्वेअर एक्स, अँड देअरफॉर सेक स्क्वेअर एक्स इंटू ई रेस टू टॅन एक्स. This is the derivative of e raised to tan x. Now take next one. Y is equal to log of x raised to 5 plus 4. Okay, again differentiate y with respect to x, derivative of y with respect to x, that is dy by dx. log x चा डेरिव्हेटिव्ह काय येतं, 1/x. एक्स म्हणजेच किती आहे तिथं, एक्स रेस टू 5 प्लस 4. लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह घेतलं पहिल्यांदा 1/x, ह्याला आपण एकच टर्म आहे असं सुरुवातीला गृहीत धरायचं. ठीक आहे, अँड अगेन मल्टिप्लाय बाय डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर एक्स रेस टू 5 प्लस 4, अँड दॅट इज इक्वल टू अगेन 1/x रेस टू 5 प्लस 4. आता इथं u प्लस v हा फॉर्मॅट आहे, मग याचं डेरिव्हेटिव्ह कसं घेतो आपण, डेरिव्हेटिव्ह ऑफ x रेस टू 5 प्लस डेरिव्हेटिव्ह ऑफ 4, u प्लस व्हीचा रूल यूज केला आपण इथं, अँड फायनली 1/x रेस टू 5 प्लस 4. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ x रेस टू 5, दॅट इज 5 इंटू x रेस टू 5 मायनस 1 प्लस 0.
डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट टर्म इज नथिंग बट 0 अँड देअरफॉर ही किती येणार 5x⁴. 5x⁴ डिवायडेड बाय x⁵ प्लस 4. दॅट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग ऑफ x⁵ प्लस 4. या पद्धतीनं तुम्ही शॉर्टकट मेथडनं डेरिव्हेटिव्ह घेऊ शकता. काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.